या नवराचे हृदय त्याच्याद्वारे रक्ताची समाधी करू. जा, तू लहान असताना मागेला असती जबरदस्ती तुझे नावार करून घेऊन मागे लहानाच्या होड गेल्या मागे आई बाबा मारून त्यांना तुमचं जर चुकवून धावतून अनाथ आश्रमा राहिलो आणि गोड झालो आणि शिकून इन्स्पेक्टर झालो. आता या गावाला ट्रान्सफर करून गेला तुम गेले सर्वनाश करून आणि तुमची सारखे लोक या गावात श्वास देऊ त्यांना देऊतो ना. कोय कोय अत्याचार होता तोय व धर्मवीर उभी राहता कारण नसतात फिरून सरकाराला पेट्रोल कोटतो आवने. यस, या कलियुगात भ्रष्टाचार अत्याचार बलात्कार कसे लोकांना कसे आंदोलन करता मागे माका श्री कृष्णान रक्षण केलं महाभारता भितर झालं व धर्मवीर रक्षण करतलो या गावचे लोक आले. अरेस्ट कॉम्प्रोमाइज एफआयआर करचे मागे चालली मागे किती असा ते वन द स्पॉट डिसिजन हे जे मुखात सुरू जाताले धर्म आणि अधर्मामध्ये पूर्ण